तांकां सुस्वागत सांगता ताजें आजी आस्वादन करया आनी चड जनसंख्येर फाल्यां वपास येता तशी तुमी सहकार करता म्हणून निमगून तांकां स्वागत सांगता. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत्. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतिं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनं. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. अनंत कल्याण गुणपरिपूर्ण निर्दोष दावन असेल तसले समग्र जगत्याकाची पार्थाक सारथी दावन असेल तसलो पार्थाकची निमित्त कोरनो गीतेचे उपदेश दिलेले तसले गीताचार्य जगद्गुरु दावन असेल तसले कृष्णाल स्मरण करताची ज्ञान भक्ति वैराग्य वैदुष्य पांडित्य औदार्य कारुण्यादि गुणषंड मंडित शिष्यवत्सल दावन असेल तसले परम पूज्य प्रातस्मरणीय सद्गुरु श्री श्री सुधींद्र तीर्थ स्वामीला पादारविंदाच स्मरण करताची तत्करकमल संजात परम पूज्य श्री संस्थान काशी मठाधीश संयमींद्र तीर्थ स्वामीला चरणारविंदागदलरीची मनसा नमस्कार करताची आयच्या दिवसाक तुम्ही सर्व हांगा गीता तात्पर्य श्रवण कोरकाश म्हणेल उद्देशान सर्व भगवत भक्त उपस्थित जाल्लेले आसाचे सर्वांक स्वागत करताची गीतेच प्रवेश करूया. प्रप्रथम जावन पळया श्रीमद भगवद्गीता म्हणून घेवन कृष्णान अर्जुनाक उपदेश केलेले तसले गीताक भगवद्गीता म्हणताची. इतर गीत आसाची खंयच्याक भगवद्गीता म्हणाची. गोपी गीत आसा उद्धव गीत आसा खंयचे गीतेक भगवद्गीता म्हणून घेवन नाव ना. कृष्णान अर्जुनाक उपदेश केलेले गीते मात्र भगवद्गीता म्हणून नाव कसलेक ताका कारण इतलेची इतर गीतेंतून नातील तसले एक वैशिष्ट्य असाधारण धर्म रहस्य महत्व भगवद्गीतेक आसा. कृष्णान अर्जुनाक उपदेश केलेले गीत एक आसा ताका तक मात्र भगवद्गीता. सर्व गीत दलरीची उदाहरण एक तुमकां सांगता म्हणून जाल्यार आमगेले शास्त्रांत एक नियम आसा असाधारण्येन व्यपदेशा भवन्ति.
5 जन बाबा वाचताचे तांगेलंतू म्हालगड अण्ण कोण असता तो इतर बाबा वांक पुरा 4 लोकांक तांगेल चरुडू वांक लालन पालन पोषण करून तो तांगेल स्वरूपोद्धाराक कारण जावन असता. सर्व बाब्बाव त्या म्हालगड अण्णाक नाव काण आपेनाचे अण्णा म्हूण आपेतात तितलेचे. धाकले चालले तर धाकले भाव जाल्यार अण्णा म्हणता. तागेल नाव रामशे पुरो कृष्णशे पुरो कृष्ण ना म्हणा तो म्हालगड्याल नाव कित्या म्हळ्यार इतर दोन्ही अण्ण वरकेन ताका अण्णा जाता. धाकल्याक तिन्नीच वरकेन ताका अण्णा जाता जाल्यार दोन्हीच्याक तिन्नीच्याक चारईच्याक तो अण्णा म्हूण आपेना नाव काण अण्णा म्हणता. म्हालगड्याक मात्र अण्णा म्हणून कित्या म्हळ्यार तागेल भितर एक महत्व आसा. विंगड्याल बाबाल भितर नातील एक महत्व वैशिष्ट्य तागेल भितर आसा. ताका आमी तो भाव कसो म्हणटा अण्णा म्हणटा. तागेलें नाव काण आपेना. तशी गीता गीता म्हणून घेवन नाव भगवद्गीतेक मात्र इतर गीतेंत नातील एक वैशिष्ट्य हंत आसा ताका हाक भगवद्गीता. म्हळ्यार रावणाक रावयती ती रावण हा म्हणलें. रावयती म्हळ्यार पुरा जनांक रडयत तो म्हण. आमगेल चेडूं वरकेन आमकां रडयताची आमी तशें म्हण तांकां रावण म्हण आपोवचें जातलें ना. तो लोक रावणो लोक रावण हा म्हणताची. पुरा जनांक सगळे जगत त्याक रडयत असेल तो ताका ताका रावण असाधारण्येन व्यपदेशा भवन्ति. आमगेल चेडूं आमकां रडयताची म्हण आमी रावण म्हणाची. तशी गीतेक भगवद्गीता म्हण कृष्णान अर्जुनाक उपदेश केलेली गीतेक मात्र भगवद्गीता कसं लाका म्हळ्यार इतर गीतेंत इतर ग्रंथांत नातील एक वैशिष्ट्य ह्या गीतेंत आसा. ताका हाका भगवद्गीता म्हण म्हणल्यार असो. ह्या भगवद्गीता प्रत्येक जावन एक व्यासान रचन केलेलं तसलं ग्रंथ नाही. व्यासान रचन केलेलं कृष्णान उपदेश केलेला कृष्णोपदिष्ट व्यास निबद्ध ग्रंथ है. विंगड एक ग्रंथ गीता म्हणून रचन करणी. महाभारतांतू येवचित असेल भगवद्गीता है. महाभारताची एकदेश. महाभारताचे महत्व कसं नाही म्हणून कळलं आमके गीतेचे महत्व कसं नाही म्हणून कळतं. पण महाभारत सांगता म्हणतानाची महाभारत म्हणताक नाव कसं लेका म्हळ्यार महत्वात भारवत्वाच महाभारत मुच्यते. महत्वस भारवत्वस भार म्हळ्यार जडसाणी. कसं नाही जडसाणी काल उमेश भट माम सांगता आशिल्लो 32 वॉल्यूम आसा म्हणून 32 वॉल्यूम जडसाण आसवय. इतर खंयच्याय ग्रंथांत तितले 1,00,000 श्लोकात्मक महाभारत 1,00,000 श्लोक आसा. खंयचेय पुराण घेतल्यार खंयचेय ग्रंथ घेतल्यार 1,00,000 श्लोक पर्यंत खंयचेय ग्रंथ ना. महाभारत मात्र म्हणल्यानंतर गात्रांतवरकेन महत्तस भारस. गात्रांत मात्र महा आणि भारस्य वचून ताका महाभारत म्हणी. अर्थांतवरकेन ताका महत्वस ताजे जडसाण आसा ताका ताका महाभारत म्हण म्हणल्यार. प्राचीन लोकांनी कथा सांगची आशिल्ली कसं नाही म्हळ्यार तकडी घेवन सर्व पुराण इतिहास रामायणस्य पुरा पंचरात्रस्य पुरा इतर पुराण अष्टादश पुराण सर्व ग्रंथ हाणी एक तकडींत खाली काय दावदिकान आशिल्ली तकडी तोग्गू गेले. केवल एक महाभारत मात्र हाण अनेक तकडींत खाली काय. त्या महाभारत एक ग्रंथाचे वैशिष्ट्य पळया त्या तोग्गू गेले हे सर्व वै राहिले. म्हळ्यार हाजे जडसाणी गात्राचे जडसाण मात्र नाही अर्थांतवरकेन ताजे भार आस्त जावचे वचून ताका महाभारत म्हणल्यार. तशी महाभारताचे वैशिष्ट्य आहे. पण शास्त्रांत सांगता म्हणतात महाभारताक समग्र वैदिक साहित्याचे सार महाभारत म्हणून म्हणल्यार. समग्र वैदिक साहित्याचे सार महाभारत एसेन्स. त्या महाभारताचे सार कसं नाही म्हणून म्हळ्यार भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनाम. विष्णो सहस्रनामापि ज्ञेयं पाठ्यंच तद्वयम्. विष्णू सहस्रनाम आणि भगवद्गीता कसं नसतं ह्या दोन्ही सार महाभारताचे सार. हंग पळया महाभारताचे सार भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनाम म्हणताना ह्या दोन्ही आम्ही ज्ञेयं पाठ्यंच तद्वयम् म्हणून म्हणलं. पाठ्य एक आम्ही भगवद्गीता विष्णू सहस्रनाम पठन कोरका पारायण कोरका पारायण कोरोका तितलं मात्र नाही. ज्ञेयंच म्हळ्यार समजून घेऊ का म्हण पळया. ज्ञानाक कितलं महत्व दिला म्हण पळया. आम्ही कितलेची पारायण करा कंठस्थ करून घेवचे पुरो. गीता श्लोक 700 श्लोक आमकां तोंडा अशे हृदगत करून अशे पुरो जाल्यार
कितले पारायण केल्या रे अर्थानुसंधानपूर्वक पारायण कर नाही म्हणून रे व्यर्थाची कालहरणाची पारायण केल्या निमित्तानं फल ना म्हणना सर्वथा फल ना म्हणून सांगा ना शास्त्र असं त्याला केवळ अक्षरोच्चारणेन कसन फल मिळता ते गौण आमक मुख्य जाऊन अर्थानुसंधानपूर्वक आम्ही पारायण करू का म्हणून सांगतं शास्त्र तेदन मात्र आमक तज्जे फल मिळता श्रेयस मिळता ज्ञानाक तिथलं महत्व दिला पळे हंगा पारायण दात सर्व मुलाचे मुखार अनेक पारायण जाता आम्ही वरकेन आमगेल घरांत पारायण करेताच त्याला केदोपर्यंत अर्थ आमकां अर्थ दायना ताजे गीतेचे तेदोपर्यंत ते पारायण केल्लेले वरकेन व्यर्थ आम्ही कंठस्थ करून घेतलेले वरकेन व्यर्थ ज्ञानाक महत्व दिताचे शास्त्र आमगेले शास्त्रांत एक अंधपंगुन्याय म्हणस अंधपंगुन्याय म्हळ्यार एक डेस्टिनेशन आस गोल आस त्या रीच जावका म्हण जाल्यार दोग लोक आसाची एकल्याक तो अंध दोळ दिसना आनेकलो दोळ दिसता जाल्यार ताका पायना दोग जाणांक स्वतंत्र जावन हांव त्या गोल रीच करता म्हळ्यार जायना सर्वथा साध्य ना कित्याक म्हळ्यार की एकल्याक दोळ दिसना पांय आसल्यार दोळ दिसना गोल ताका दिसना आनेकल्याक दोळ दिसता गोल खंय आसा म्हणून दिसता जाल्यार ताका पायना दोग लोकांनी स्वतंत्र जावन हांव गोल रीच करता म्हळ्यार जायना ताकाची कसन कोरका एक उपाय कसं नाही म्हणून म्हळ्यार दोग लोकांनी वट्टू जावका कशी वट्टू जाल्यार त्या डेस्टिनेशना वचून पावयेत हाका अंधपंग कशी अंध कसन करता ताका पांय आसा त्या कुंटाक कसन आसा माथ्यार दवरून घेत ताका दोळ दिसता तो गाईड करता पळय हांगास गोल वस म्हणून अशी दोग लोकांनी सेरवल्यार ते वचून पावयेत तशी ज्ञान अर्थानुसंधानपूर्वक जावन आम्ही पारायण केल्यार मात्र ताजे फल केवल पारायण केल्यार केवल सत्कर कर्म करताची कर्म केल्यार फल ना एके आमकां ज्ञान आसचें पुरो भगवद्गीतेची 700 श्लोकाचे आमकां अर्थानुसंधान आमी करचें आमकां गोत्त अशें पुरो जाल्यार पारायण वर केन्ना करनातल्यार फल ना दोन्ही वट्टू जावका तेदन मात्र त्या फलकारी जाता म्हणून शास्त्र सांगता ना म्हणून जाल्यार कशी जाता म्हणून म्हळ्यार शास्त्रांत एक कुशाल करताची यथा खरश्चंदन भारवाही भारस्य वेत्ता न तु चंदनस्य गाडवा वैरी चंदना रूकू दवरली काही दवरून होवेल ताजी करेन ताक गोतस्वे चंदना रूकू होंतस म्हणून घेऊन ताक ताजी मोल गोतना चंदना रूकी खंयची ताजी वेर कसं नाही घालताची त्या होंता नातला आमक त्या गाडवा म्हणके आमगेल परिस्थिती जाता आमकां त्या चंदनाचे मौल्य गीता म्हणल्यार ह्या चंदनाचे मौल्य कसं नाही म्हणून कळना आम्ही पारायण करताची विष्णू सहस्रनाम पारायण केल्या गीता पारायण केल्या मात ते सुरवेरी मस्त संसाराचे तापत्रयान मात ती जड जावन आसता ताजी मध्य गीता विष्णू सहस्रनाम इतर ग्रंथ पुरा मात्यान तो दवरून घेतलं म्हणलं आणि इतले जड जाता मात ताजे मौल्य कळना अशी मात्यान दवरून घेतल्या रे गाडवाची परिस्थिती जाता भारस्य वेत्ता न तु चंदनस्य चंदनाचे मौल्य आमकां कळना त्या दृष्टीर गीतेचे आम्ही पारायण करत म्हणताना ताजे अर्थ आमकां कळका हे मुख्य उद्देश ज्ञान अत्यंत प्रमुख स्थान ज्ञानाक आस म्हणून म्हणेल विषयाना ज्ञाननाशी आणि कसं नाही ना म्हणून घेऊन दासवर्यांनी अत्यंत चंद जावन तांगेल्या सुंदर जावन वर्णन करताचे मरविद्दरे फलवेनो नेरळिಲ್ಲದನಕ ಮರವಿದ್ದರೆ ಫಲವೇನು ನೆರಳಿಲ್ಲದನಕ ಹೊರತೆ ಇದ್ದರೆ ಫಲವೇನು ಜಲವಿಲ್ಲದನಕ ಹೊರತೆ ಇದ್ದರೆ ಫಲವೇನು ಜಲವಿಲ್ಲದನಕ ಧನವಿದ್ದರೆ ಫಲವೇನು ಧನವಿದ್ದರೆ ಫಲವೇನು ಮನವಿಲ್ಲದನಕ ಏನು ಇದ್ದೊಡೆ ಏನೇನು ಜ್ಞಾನವಿಲ್ಲದನಕ ಏನು ಇದ್ದೊಡೆ ಏನೇನು ಜ್ಞಾನವಿಲ್ಲದನಕ ತನುವಿದ್ದರೆ ಫಲವೇನು ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲನ ಊಳಿಗ ಮಾಡದನಕ ಏನು ಇದ್ದೊಡೆ ಏನೇನು ಜ್ಞಾನವಿಲ್ಲದನಕ रूकस सावट ना प्रयोजनस्व ना सरोवर म्हणून बांधिला स्विमिंग पूल आसा थंय उदकाची ना म्हणटल्यार स्विमिंग पूल नांव कसं येता व्यर्थ
धन असं आमगे लागे हेरळ संपत्त असं त्याला दिवच्या मन ना ಪ್ರಯೋಜನ ಪೂರಾ ಸ ಏನು ಇದ್ದೊಡೆ ಏನೇನು ಜ್ಞಾನವಿಲ್ಲ ದನಕ ज्ञाननाशी आमगेल खंचे कर्माक साफल्य ना म्हणेल शास्त्र सांगतात. त्या दृष्टीरी हांगा गीतेचे एक चिंतन कोरका म्हणून येऊन एक स्वाम्याले एक आदेशाक अनुगुण दावन सर्व भगवत भक्तांक ताज्या सार कसन म्हणून कोळका मुखार सर्वान पारायण करत म्हणतात ताज्या अर्थाचे अनुसंधान पूर्वक कोरका अशी म्हणेल एक दृष्टी स्वाम्याली. त्या दृष्टीने हे सर्व मूल पारायण दात म्हणताना त्याचे प्रवचन दाव का म्हणून स्वाम्याला इच्छ कसले असेल म्हणून हज्जी कते. ह्या दृष्टीने आम्ही गीतेचे चिंतन कोरका. तशी गीते एक अर्थ आचार्य सांगत म्हणतात मध्वाचार्याने त्रयोर्था सर्व वेदेषु दशार्था सर्व भारते विष्णो सहस्रनामापि निरंतर शतार्थकम. वेदाक 3 अर्थ म्हणून म्हणले मध्वाचार्याने. एक त्या देवता परदावन अर्थ, अनेक वायू परदावन अर्थ, अंत्य कसं म्हणलं परमात्मा परदावन अर्थ. महाभारताक 10 अर्थ म्हणून म्हणले. एक श्लोका 10 अर्थ काही म्हणल्यानंतर महाभारतांत येऊची गीते वरकेन 10 अर्थ. पण मग 10 अर्थ पुरा आमक नाका. एक अर्थ सांगिलेच आम्ही समजून घेऊन मात त्यांच्यावर घेऊचे भोड कष्ट झाला. एक अर्थ सांगा पुरो 10 अर्थ म्हणून सांगेल कोण आम्हाला उत्तम अधिकारी आमका एक अर्थ आम्ही समजून घेतल्यारी मस्त वाढ द्यावान तिथलं अनुग्रह केल्यावर पुरा आमका. विष्णू सहस्रनामाकंतू निरंतर शतार्थकम म्हणलं ताजकीना चढ असं मिनिमम 100 अर्थ एक नामाक. तशी गीते एक 10 अर्थ असं काही आम्ही यथा एक पुणे आम्ही पारायण करताना आपाततः आमक कसं अर्थ दिसता तिथलं पुणे आम्ही अर्थ करून घेऊन पारायण केल्यावर ताका साफल्य असं आम्ही गेले योग्यतेक असं. तशी गीतेचे महाभारताचे महत्व कितलं असं म्हणून आमकां कळलं. असल महाभारताक वेदव्यास सांगताची वेदादप्युत्तमं चक्रे वेदव्यासाने केलेलं इतिहास पुराण पंचमो वेदानां वेदः म्हणून म्हणलं. महाभारताक पंचम वेदो म्हणून हक नाम. ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद झालं. महाभारताक पंचम वेदो म्हणून म्हणलं. इतिहासांत महाभारत येता ताक पंचम वेदो म्हणून म्हणलं. पण या पंचम वेद म्हणल्यानंतर कसं लायक ह्या पंचम वेदो एक वचन सांगताच वेदादपि उत्तमं चक्रे वेदाकिना उत्तम ह्या महाभारतम. कसं लायक म्हणारे इतर खंचे ग्रंथांत नातील एक वैशिष्ट्य हंतस महाभारतांतस. वेदांतू ब्रह्मादि देवतेंक वेद उपदेश केले परमात्मान तांत नातील रहस्य भगवद्गीतेंतस. पण आमक कितलं रहस्य मिळच्या पुरा ह्या अध्ययन केल्यारे महाभारत अध्ययन केल्यारे गीत अध्ययन केल्यारे म्हणल्यानंतर वेदादप्युत्तमं चक्रे म्हणून म्हणाल्या ख्याती असा हक्क महाभारताक. अस्सल महाभारत ग्रंथांत येऊचे तसल भगवद्गीतेक वरकेन तिथलेच महत्व असं. अस्सल महाभारत ग्रंथ पूज्य स्थान असता का आम्ही त्या घरांदवरून घेऊच्या का भिताची महाभारत घरांदवरून घेतले झगडी जाता म्हणून वेदा किना होड म्हणून म्हणताना पंचम वेद म्हणताना इतर वेदांक मी पूज करताची महाभारत आमक दवरून घेऊचे भय गीता दवरून घेताची पूज करताची महाभारत दवरून घेण्याची कसले झगडी जाता. एक म्हणते एक भटमा माग तशी दान दिवच्या का म्हणून आपण वेले एक बायल मनशानं भटमाम चमकल घराक कसं दान ये या भटमाम तुमक दान देऊ का म्हणून आपण वेले ला एक चंदनाची पेटी रुकाची तांतू भितर पुस्तकस भटमामा निमगेले कसं दान घे पुस्तक दान देऊ का म्हणून लेखला भटमाम वय बाय म्हणून चंद करून त्या चंदना पेटी काढली तिने त्या दान दिनी तिने चंदना पेटी तशी असं ताज्य भितर असेल महाभारत पुस्तक काण भटमाम घे कृष्णार्पण म्हणून दान दिलं. इतक्या ह्या ग्रंथ दान दिवच्या कसन विशेष कारण कसं नाही हक्क कसन विशेष कारण नाही. भटमाम महाभारत घरान दवर घेतल्यावर झगडी जात काही घरान तो तका तुमक दान दित असं म्हणा. भटमामान म्हणले काही नाही तू गेल घरांत झगडी असिल्या भटमामाल घरान झगडी दावा म्हणून दितस महाभारत म्हणून म्हणले. भटमा तांगेल घरांत दाव झगडी हांगच्यान गेल्यावर पुरत्या. उमेश भटमा मला उल्लेख करत म्हणताना त्यांनी सांगितले एक विषय कोणकी एक बायल मनशेन
पुरा पुस्तक दान देऊ का म्हणून म्हणतात पुरा जण आईलाय काय पुरा जणांनी येऊन तिघेल घरात कोण पुरा पुस्तक घेऊन चमकलाय. महाभारत मात्र घेऊन वचन कोणी घेऊन वच्चे रेडी नाची. गरुड पुराण महाभारत ह्या पुरा भई जाता आमका ऐकायला भई जाता त्या कोणी घेऊन वच्चे तयार नाही. महाभारत असो ना असो घरान झगडी जाऊची जाता घरांत झगडी जाऊची जाता महाभारत असो ना असो दलारी सांगची तात्पर्य असल भ्रमेक आम्ही पुरा पात्र झाले असल भ्रम दवरून घेतला आम्ही. त्या कारणान महाभारत आम्ही अवश्य दवरून घेऊ का. आता पळया महाभारत गीत पूज करत गीत विंगड कसं नाही ग्रंथ नाही महाभारत आणि तेवचे ग्रंथ ताका आम्ही पूज्य स्थान दिला की ना त्या पूज करताच की ना घरान दवरून घेताच की ना म्हणल्यानंतर महाभारतवर केन दवरून घेऊ का. चिंतकोरचे कसं नेची चिंतकोरच्या अवकाशू ना तसल्या स्थान महाभारताक दिला. असो असल महाभारताक आम्ही कसं लेखला म्हणणार एक ऐतिहासिक ग्रंथ है वै ऐतिहासिक ग्रंथांत कसं नाही संशय ना. पांडवांक कौरवांक कुरुपांडव युद्ध म्हणून घेऊन ह्या वर्णन करतात महाभारताक वै कुरुपांडवांक आस्ती विषयाने झगडी झालेला आहे त्या काणी ऐतिहासिक कथा भागास वै हंत कसं नाही संशय ना. कुरुपांडवांक युद्ध झाले म्हणून म्हणाल विषयान कसं नाही संशय ना ऐतिहासिक ग्रंथ है दलर इतलं मात्र वै ऐतिहासिक केवल ऐतिहासिक ग्रंथ मात्र वै म्हणून दलारे आम्ही घरांदवर घेऊन पूज करच्या ताकी इथलं पूज्य स्थान दिन असेल. इथं मला आज ती खई असं थई पुरा झगडी जाता आमगेल घरान तो झगडी जाता बाप बावासाच म्हणला 4 जण बाप सोन आस्ती केला म्हणला बाप बाबा झगडी जाऊची सहज तांत कसं न्यायची नवे कसं नाही. महाभारत आश्चर्य बाप बाबामध्ये आस्ती कधी झगडी केलेलं तिथले ना नाही तिथलं मात्र नाही. एवमध्यात्मनिष्ठं हि सर्वं भारतमुच्यते. अध्यात्मनिष्ठ आध्यात्मिक अर्थ प्रतिपादन करत है परमात्मा परदावन असं हा की एक स्पिरिच्युअल आस्पेक्ट असं म्हणून म्हणतात. आमक दिवशी कसं नाही म्हणलं झगडीचे मात्र ना. एवं अध्यात्मनिष्ठं हि सर्वं भारतमुच्यते. तकाची हाक 3 नाव दिले महाभारताक. मन्वादि केचित् ब्रुवते ह्यास्तिकादि तथा परे तथोपरिचराद्यन्ये. पळय 3 नाव मन्वादी आस्तिकादी आणि उपरिचरादी 3 नाव दिले महाभारतात. मन्वादी म्हळ्या कसं नाही आस्तिकादी म्हळ्या कसं नाही उपरिचरादी असल पुरा नाव वाचवाय म्हणून घेऊन आमक गोत ना. महाभारत म्हळ्या महाभारत पळय आस्तिकादी म्हळ्या आम्ही पुरा समजून घेतील म्हणखे. आस्तिक दावन असेल पांडवांक आणि नास्तिक दावन असेल दुर्योधनादी ह्या कौरवांक झगडी झालेला बैता एक अर्थ ऐतिहासिक ग्रंथ आहे. मन्वादी आणि उपरिचरादी म्हणस मन्वादी म्हण मनु अवबोधने है मनशास्त्रीय ग्रंथ काही हा एक सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट असं म्हणून म्हणताची. तिथले नाही उपरिचरादी म्हणून उपरिचरंती उपरी वैराशी कोण आहे आम्ही देवाक गोतू म्हणतात वैर असेल कोण देवाल देवाल विषय निरूपण करचित असेल ग्रंथ उपरिचरादी ताका हाक उपरिचरादी आस्तिक हाक एक सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट वर केन असं स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट वर केन असं दोन्ही रीतीर हे इंटरप्रेट करूयात म्हणून म्हणताची. सायकोलॉजिकल इंटरप्रिटेशनची महाभारताचे भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनाम मनशास्त्रीय दावनो आणि अध्यात्म परदावनो महाभारत आम्ही अर्थ त्या पळो का म्हणून समजून घेऊ का म्हणतात भगवद्गीता वाजो का विष्णू सहस्रनाम वाजो का ह्या कशी म्हणून घेऊन आलोचना करत म्हणताना अत्यंत आश्चर्यकर म्हणा आमका त्या सायकॉलॉजी कशी असं म्हणून आमका आश्चर्य दिसच्या पुरं. ह्या श्लोक पुढे वरकेन आम्ही वाजलेल्या त्या कळलं असेल कशी सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट कशी असं सांगतो एक स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट कशी असं आमका कळली. ह्या विषयानं उद्दाम उद्दंड प्रगल्भ प्रकांड विद्वान मंडल मंडित दावन असेल तसल्या पंडित बन्नंजय गोविंदाचार्यान तुम्ही सर्व ऐकून अशा पुरं त्यांनी गीत एक व्याख्यान करत म्हणताना ह्या विषय निरूपण करताची कशी हक्क सायकोलॉजिकली कशी इंटरप्रेट करचे ह्या भगवद्गीता पळया त्यांनी सुंदर जाऊन व्याख्यान करताची. आमक महाभारत कितलं पर्व 18 पर्व भगवद्गीता कितलं अध्याय 18 अध्याय पुराण कितलं 18 पुराण 18 पुराण
पांडव कौरव युद्ध जात म्हणताना कितलं सैन्य असेल कितलं अक्षौहिणी सैन्य असेल 18 पळय ह्या 18 मागशी घेऊन तसं ह्या सायकोलॉजी कोळका म्हणल्यार तांणी म्हणताची न्यूमरॉलॉजी कोळका म्हणताची महाभारत आम्ही मंगलाचरण करत म्हणताना नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो उदीरये म्हणताची जय म्हणून अपेल ह्या महाभारताक जय म्हळे कसं नाही जय म्हळेल ह्या दोन्ही अक्षराक 18 म्हण अर्थ 18 संख्या फुडली कालांतू कटपयादी म्हणून एक क्रम कशी लॅक कोरच्या म्हण म्हळ्यार अक्षराची संख्येंत संख्ये संख्या म्हणल्यार अक्षर संख्ये 1 2 2 म्हणून संख्या म्हणल्यार 2 ख म्हणचे कशी त्या म्हळ्यार क ख ग घ ङ च छ ज झ ञ क दुकून आरंभ करून 1 2 3 4 5 6 7 8 9 10 क दुकून ञ पर्यंत 10 झाले वपास ट ट ठ ड ढ ण ट दुकून वपास 1 2 3 4 10 झाले वपास य दुकून 1 य र ल व य म्हळ्यार 1 र म्हळ्यार 2 अशी क म्हळ्यार 1 ख म्हळ्यार 2 अशी जया म्हळेला कमी पळयला रे य म्हळ्यार कितले 1 ज म्हळ्यार कितले क ख ग घ ङ च छ ज 8 झाले 1 8 अंकानां वामतोगती म्हणून नियम उलटा केला कितले झाले 18 झाले जया म्हळ्यार 18 म्हण अर्थ आता 18 आणि हक्क कसन संबंध पण अत्यंत सुंदर जावन निरूपण केला 18 मौल्य महाभारत कसन करता म्हण म्हळ्यार आमकां 7 प्रधान पात्राचे मुखांतर 18 पर्वाचे मुखांतर 18 मौल्य 18 मौल्य आमकां शिकोवन दित 18 मौल्य हे 18 मौल्य प्रतिनिधित्व करचे तसल्या 7 कॅरेक्टर्स आसाचे महाभारतांत प्रधान कॅरेक्टर्स खंयचे गोतस एक कृष्ण द्रौपदी पंचपांडव धर्मरायू भीम अर्जुन नकुल सहदेव 7 लोक ह्या 7 लोकाल मुखांतर ह्या 7 पात्राच्या मुखांतर 18 मौल्य गुण आमकां परिचय करून दिताचे ह्या 18 संख्ये मागशी आशिल्ले तसल्या एक रहस्य पळया कसकसन गुण सुरवेर धर्मराय घेया धर्मराज खंयच्याक प्रतिनिधी म्हळ्यार धर्मराज ही स्टँड्स फॉर धर्म धर्माचे प्रतिनिधित्व संकेत भीम घेया भीम कितलं गुण म्हण म्हळ्यार विंगडाल कोणाले ना विंगडाल इतर कॅरेक्टर्स नातील गुण भीमाल अंतस ज्ञान भक्ती वैराग्य प्रज्ञा मेधा धृती स्थिती योग प्राण आणि बल इतलं गुण इतलं गुण भीमाल अंतस धर्मरायाले तो प्रतिनिधी धर्म प्रतिनिधित्व करता भीमालंतो ज्ञान भक्ती वैराग्य प्रज्ञा मेधा धृती स्थिती योग प्राण बल 11 झाले आणि 7 दाय अर्जुन अर्जुन व्हॉट डज ही स्टँड फॉर श्रवण मनन निधिध्यासन ह्या श्रवण मनन निधिध्यासनाचे प्रतिनिधीचे संकेतूच अर्जुन 14 झाले आणि कळ नकुल आणि सहदेव असाचे नकुलो आणि सहदेव नकुलो शील आणि सहदेव विनयक पण इतलं पुरा आम्ही ज्ञान भक्ती वैराग्य पुरा संपादन केलं पांडित्य संपादन केलं सर्व गुणसंपन्न झाले आम्ही इतलं झाल्यानंतर आमकां शील आणि विनय ना म्हणून जाल्यार रे सर्व व्यर्थ शील सच्चारित्र्य अत्यंत मुख्य आणि विनय विद्या ददाती विनय म्हणताचे विद्याचे पर्यवसान खंय म्हळ्यार विनयांत हा विनीत जावन आसा म्हण जाल्यार मात्र ताजे निमित्त आमी अनुमान करूं तागेले विद्या आसा म्हण ना म्हण जाल्यार विद्य विद्य नाही अविद्य ते विनीत कोण ना ताणे विद्या संपादन करनी म्हणून अर्थ पळय एक म्हणता आमी थोडे अध्ययन करून विद्या संपादन केले तक्षण आमकां अहंकार येता विनय ना जाता अविनीत जावन वर्तन करताच आमी पळयताच अनेक पंडित लोकांक पळयताच एकलो पंडित अनेकलो पंडितांक नमस्कारू करना कितें म्हळ्यार तो विद्या संपन्न म्हणून पांडित्य ताणें संपादन केला हांव कसं नमस्कार आणि विंगड्याल येत हांव नमस्कार केला मिगेल म्हाका अवमान ते तसले लोक आसाच करतल वर केन आसाच जाल्यार
विद्येचे मदान उन्मत्त जाल्लेले अशी करताची. विनय आसना आमकां विद्य कितलं आम्ही अधिक संपादन करता वताचे तितलं आम्ही विनीत दत्त वता तितलं आमकां कळत काय आमकां कसं नाही गोत ना म्हणून म्हळें कळत काय. कित्याक म्हळ्यार समुद्रा येद्राक आम्ही बिंदू मात्र म्हणून आमकां तेदन मात्र कळचें. अध्ययन कितलं डीप जावन करतात तेदन मात्र आमकां कळता. सॉक्रेटिस म्हणटा एक कडेन ट्रू विजडम इज इन नोईंग दॅट यू नो नथिंग. आमकां कसं नाही गोत ना म्हणून म्हळें आमकां कळ्ळें म्हणून जाल्यार ताची ट्रू विजडम म्हणटा सॉक्रेटिस. तशी श्रवण मनन निधिध्यासन ह्या सर्व असल्या रीची सकल गुण संपन्न जाल्ल्या रीची शील आणि विनय. शील सच्चारित्र्य उपदेश करची मात्र चारित्र्य ना म्हणून जाल्यार कोणे मोल दिनाचे मौल्य दिनाचे मनुष्याक. तशी नकुल आणि सहदेव शील आणि विनय. हाजे नंतर द्रौपदी खंयच्या का म्हणून म्हळ्यार ती वेदाक अभिमानी थी. कृष्ण तो वेदवेद्य. वेदाक अभिमानी द्रौपदी वेदवेद्य कोण कृष्ण. ह्या इतलं पुरा हे 18 गुण 18 मौल्य हे आम्ही इतलं गुण संपादन करून ताज्य मुखांतर वेदविद्य बोलसून घेऊन द्रौपदीक बोलसून घेवचे म्हळे वेदविद्य बोलसून घेऊन ताज्य मुखांतर वेदवेद्य जावन असेल तसं परमात्माला साक्षात्कार करून घेवचे. वेदवेद्य सर्व वेद्य तो परमात्मा सकल वेद्य तागेल साक्षात्कार करून घेवचे. ह्या महाभारताचे सार गीतेचे सार 18 अध्यायांतू 18 ह्या सर्व आमकां कळचे ह्याची. तितलं मात्र नाही अनेक अर्थ असं म्हणून त्यांनी सुंदर जाऊन निरूपण केला. पण ह्या अध्यात्म पर जाऊन त्यांनी सांगतात आमकां 18 बेली अस काही 18 बेली फेन्स बाउंड्रीज. द्वाविमौ पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमः पुरुषस्त्वन्यः पळया अक्षर आणि उत्तम. क्षर म्हळ्यार कोण 15 बेली कसं नासा ताजे दुखून युक्त जावन असेल तसेल जीवची क्षर काही 16 जीव 17 अक्षर कोण प्रकृती 18 परमात्मा तो उत्तम. जीवाक भितर असेल जीवाक 15 बेली असाच काही घाला काही कसन त्या 15 बेली त्या 15 बेलीन युक्त जावन आसा बांधून घाला पंजरांत जैलांत घालेल म्हण केदारला जीवाक. त्या बेली दुखून चुकून घेऊन भायर आयल्यार मात्र ताका मोक्ष. ह्या 15 बेलीन युक्त जावन असेल तसं जीव क्षर. कसन ह्या 15 बेली बंधन म्हळ्यार प्राणात श्रद्धां खम वायुर्ज्योतिरापः पृथिवींद्रियं मनः. श्रद्धा म्हळेल बेली काही इनर मोस्ट फेन्स भितर आशिल्ले बेली कसं नाही म्हळ्यार श्रद्धा नंबिका. आम्ही जगत्यांत कसन ऐकून आसताची कसन पळोवन आसताची आमकां ताजे वयरी विश्वास. ते सत्य वै की नाही गोत ना. असत्याचे सत्य म्हणून लेखताचे सत्याचे असत्य म्हणून लेखताची त्या भ्रम आसता आमकां त्या श्रद्धा वचका सुरवेर. श्रद्धा खम वायु ज्योतिरापः पृथिवी पंचभूत आकाश वायु वन्ही अग्नी आपस उद्दा आणि पृथ्वी. पळय ह्या शरीराची पृथ्वी मातेचे ताजे भितरी आकाश आस स्पेस आस. स्पेस आस म्हणल्या नंतर वारे घुंवता 3 जाल्ले. वार स्पेस आणि वाऱ्याशे वचून शरिरा भितर थोडे हीट आस टेम्परेचर आस जाल्यार पंचभूत जाले. हे आमगेल जीवस्वरूपा भायर असेल तसं बेली हे आमकां सर्व बंधन हे आमी कळचून घेतली सवय मोक्ष ना. प्राणात श्रद्धां खम वायुर्ज्योतिरापः पृथिवी इंद्रियम शरीर जाल्ले. शरीरा वयर असेल सर्व इंद्रिय पंचेंद्रिय. पंचेंद्रिय मात्र नाही मनः मन वरकेन आसा. मन कशी म्हण म्हळ्यार ताका स्वतः कसं नाही अनुभव ना. ह्या पंचेंद्रियाक सांगता ते ऐकव पळ खा हे आमगेल आमकां कसं नाही म्हळ्यार रोस जिब्बेंत कसं नाही खाल तक्षण हंग रुची जाल्लेलेच त्या मनाक ते अनुभवच येत काही. मनाक विंगड आणि वपास कसं अनुभव ना. मनः अन्नम अनेक अन्न पळय आम्ही खावचे अन्न कशी बंधना म्हणून लेखच्या पुरतो मी आमकां कशी बंधना खावचे अन्न
खाऊची अन्नाची की चढ खाल्ली म्हणून जाल्यार रे अजीर्ण जाता, रोग येता. अन्नात वीर्यम, वीर्य वीर्य म्हणजे शक्ती, ह्या वरकेन एक बंधन. ताजे नंतर तपहा, मंत्राहा, कर्म. तपस्य म्हणजे तप आलोचना, आम्ही आलोचना करताची, उल्लेताची, कर्म करताची. तिन्ही असं कसं की वाईट आलोचना करताची, वाईट उल्लेताची, वाईट करताची, एक लेखची एक, उल्लोची एक, कोरची एक, ह्या सर्व आमका ह्या करता करताच आम्ही बंधन आणतो असताचे. ह्या वरकेन एक बेली. तपहा, मंत्राहा, कर्म, लोकाहा, लोकेशु नामच. लोकाहा म्हणल्यारे आमगेला आस्ती स्थिर आणि चर स्वत्तू काही. आमगेले बायल, चरडूमा, कार, बंगलो आणि कस कसं आमगेल म्हणून पुरा असं त्या ताजे वेळ पुरा आमका अभिमान असं, स्वत्वाभिमान असं, ह्या मिगेले म्हण, ममत्वाभिमान असं, ह्या मिगेले म्हण, ह्या बंधन. त्यांनी सांगताना बहिश्चराः प्राणाः, ಕೆಲವು ಜನಾಕ್ ಪ್ರಾಣ ಶರೀರ ಭಿತ್ತರ ಅಸ ನಾ ಖೈ ಕುಶಾಲ್ करताची खै असं म्हणाल अर्थ अंतस म्हणून. ಕೆಲವು जण आपल्या नवे कार घेतलं तक्षण त्या कोणाक धंडोच्या सोणाची चिक्के स्क्रॅच जाल्यार वरकेन तांका हांगा ताक आम्ही दुःख देऊ का, ताक पीड देऊ का म्हणना. काराक एक स्क्रॅच घाल्या पुरा ताक भितरच्या नांग दुःख जाता, तिथलं ताक अभिमान असतं कारार. नवे मोबाईल घेतला रे मस्त दिवस पर्यंत आम्ही रक्षण करतात, ताक कसं नाही दावच्या ना म्हणून कडेर होगूर हांगा थंय उडेताच, तर थंय आमक प्राण असतं काही. तशी तपहा, मंत्राह, कर्म, लोकाह, लोकेशु नामच. लोकेशु नाम ह्या पळया नावाच अभिमानास पळया. हा असल असल कुटुंबाचो आमकां आमगेल्या सरनेमा वयर भारी अभिमान, असल कुटुंबाचो, असल गांवचो, त्या पुरा अभिमान. ह्या अभिमानास ह्या वरकेन एक बेलीच. व्यावहारिक जीवन आणतो ते आसका ना म्हण नाही, मोक्षाक प्रतिबंधक जाता. त्या अभिमानातलं जीवन कोरच्यात आहे ना वय त्याला मोक्ष मिळला तशाच त्या अभिमानासला मोक्ष मिळला. अशी ह्या हदिनई तू बेली कसं नसा, त्या बेलीन तू बांधून घाला जीवाक. त्या जीवानात बेली काण घेऊ का, कोण काढच्या बेली तिथलं हदिनई तू बेली युक्त जाऊन जीव असं हदनाराचो अनेक ताक इथलं काढल्यावर वरकेन अनेक असं कसं नाही म्हणलं रे. प्रकृती प्रकृती म्हणा अविद्या माया अनादिकाल दुखून त्या जीवस्वरूपाक आवरण जाऊनच काही त्या काढका. त्या काढची कोण आहे, 18 जाऊन असेल तसल परमात्मान. परमात्मान ह्या सर्व बेले काढचे दिवची वरकेन ताण्याची, काढची वरकेन ताण्याची. तका शास्त्र सांगता ह्या 15 बेली कसं असं परमात्माला अनंत कल्याण गुणपरिपूर्णत्वाचे चिंतन करताची. ताची आमका ताणे आमका बंध दिवचे, ताणे आमका मोक्ष दिवचे म्हणाल अनुसंधान त्या चिंतन करताची आम्ही भजन कोरका तेदन मात्र तो आमका हंतुतुल्यान मुक्त करता म्हणून म्हणाल विषय हमका हंतुल्यान कळता. त्या दासवरेण्य दलरी सुंदर जाऊन निरूपण करताची. ಫಲವಿದು ಬಾಳ್ದುದಕ್ಕೆ ಸಿರಿ ನಿಲಯನ ಗುಣಗಳ ತಿಳಿದು ಭಜಿಸುವುದೇ ಫಲವಿದು ಬಾಳ್ದುದಕ್ಕೆ. ಫಲವಿದು ಬಾಳ್ದುದಕ್ಕೆ ಸಿರಿ ನಿಲಯನ ಗುಣಗಳ ತಿಳಿದು ಭಜಿಸುವುದೇ ಫಲವಿದು ಬಾಳ್ದುದಕ್ಕೆ. ಸೋಚಿತ ಕರ್ಮಗಳಾಚರಿಸುತ್ತ ಬಲು ನಿಚರಲ್ಲಿ ಪೋಗಿ ಯಾಚಿಸದೆ ಖೇಚರವಾಹ ಚರಾಚರ ಬಂಧಕ ಖೇಚರವಾಹ ಚರಾಚರ ಬಂಧಕ ಮೋಚಕನ ಹುದಂಗ್ಯೋಚಿಸುತ್ತಿಪ್ಪುದೇ ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ. ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ ಪನ್ನಗಾಚಲ ಸನ್ನಿವಾಸ ಪಾವನ್ನ ಚರಿತ ಸದ್ಗುಣ ಭರಿತ ಧನ್ಯ ಜನ ಕಲ್ಲಾವಣ್ಯೇಕ ನಿಧಿ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲ ನಾನ್ಯಪ್ಪನೆಂಬುದೇ ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ. ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ ಸಿರಿ ನಿಲಯನ ಗುಣಗಳ ತಿಳಿದು ಭಜಿಸುವುದೇ ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ. ಫಲವಿದು ಬಾಳುವುದಕ್ಕೆ. ಪಾರ್ಸಾರ್ಥಿ ಜನಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. बंधको भवपाशेन भवपाशाच्च मोचकः. ह्या संसाराचे भवपाश ताणे आमका ह्या पाशान बद्ध करचे बांधून घालचे ताणेची.
भवपाशाच्च मोचक ताणे आमकां हे बंधनातून मुक्त करचे दोन्ही ताणे करचे. म्हणून नंतर आम्ही भक्ती म्हणेल पाशान बांधून घाल का काही देवाक. भक्ती म्हणेल पाशान ताका मी बांधून घाले म्हणून जाल्यार रे हे भवपाशांतून तो आमकां मुक्त करता. त्या दृष्टीनं अशी भगवद्गीतेचे महत्व 18 मौल्य हे आमकां 7 हे कॅरेक्टर्सा मुखांतर निरूपण करतची आम्ही हे अलवडसून घेऊ का म्हणले हे एक विषय आमकां कळता. असल भगवद्गीतेचे केवल महाभारताचे सार मात्र नाही, भगवद्गीता सकल उपनिषत्ताचे सार म्हणता. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. पण सकल उपनिषत्ताचे सार आमकां कसन उपलब्ध आसा. ईशकेन कठप्रश्न मुंड मांडूक्य तित्तिरिः ऐतरेय बृहदारण्यक छांदोग्य हे सर्व दशोपनिषत्ताचे सार भगवद्गीत हे श्लोकांत सुंदरतावन वर्णन करतात. पळया चारी अंश असांत चारी वस्तास. एक गाई अनेक त्या गायतुल्यान दार काढताल दूध काढताल गोपालक दूध तिन्हीचे चारीचे दूध पित्तल दाव का नव्हे. दूध काढल्यानंतर पित्तल एकलं दाव का 4 लोकांसाची हे श्लोक वर्णन करता. सर्वोपनिषदो गावः सकल उपनिषत्त म्हळ्यार गाय खंय. त्या गाय म्हळ्यार उपनिषत्ता दुखून दार काडचे दोहन करचे तसले व्यक्ती कोण म्हळ्यार दोग्धा गोपालनंदनः गोपालक कृष्ण खंय. उपनिषत्त म्हळ्यार ह्या गायच्या ना दूध दोहन करचे तसले दार काडचे तसले व्यक्ती कोण म्हळ्यार गोपालक कृष्ण. दूध कसंत असतलं रे. दुग्धम गीतामृतम महत्. गीता म्हणून म्हळेल हाय कसन दूध असं त्या दोहन करत असं काही कृष्ण. त्या दूध पित्तल कोण पार्थो वत्सः वासर पित्ता सुरवेरी. तशी कृष्णान कोणाक सुरवेर पिवेलेल ते अर्जुन म्हळेल वत्साक पिवेल खंय वासराक पिवेल खंय. ताजे नंतर आमकां सर्वांक वासरान एक पण तोंड घालनंतर आमकां नातल्यार ना इंद्रावतारी अर्जुन. तसल अर्जुनाक उपनिषत्त म्हळेल ह्या गायच्या ना गीता म्हळेल दूध ते दार काडलेले तसल दोहन केलेले तसले व्यक्ती गोपालको कृष्ण ताण त्या अर्जुनाक हे दूध दिले. अर्जुनाक निमित्तीकरण करून निमित्त करून आमकां समग्र जगत्याक ताण हे गीतामृत पान करेला. अंत एक डिफरन्स असं कसं नाही म्हणून म्हळ्यार आईची कृष्णान अर्जुनाक ते दूध दित म्हणतना शुद्ध दूध दिले. तांत कसं नाही उद्दा घालून दिनी ताण जाल्यार आईच्या दिवसा आमकां कसं नाही म्हळ्यार आमकां मेळ्ळेल्या दुधा उद्दा दूध नाही दाट दूध नाही दुधा उद्दा मेळ्ळा आमकां. आम्ही तांत कोणकी उद्दा घालून घेवन पिवेत आसाचे आमकां कळतं ना. ते तात्पर्य कसं नाही म्हळ्यार कृष्णान अर्जुनाक उपदेश केले नंतर गीते वैरी हा वरकेन व्याख्यान करता हा वरकेन करता म्हणून अनेक लोक आयले. व्याख्यान वैर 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 कॉमेंट्रीज टिप्पणी टीका पुरा बरयल तांणी. ते आमकां सत्य वैकी नाही गोतना. त्या पुरा उद्दा असेल म्हणके दुधांत उद्दा घालून आमकां दिला. आमी ताची वाजीत आसा आमी त्याची पित्त आसाचे आमकां गोतना. ताकाची आम्ही खंयची दूध घेऊ का आमकां दुधा उद्दा आमकां लागना. चेडू आमकां दुधा उद्दा दिल्या लागतलें ना. तांकां दाट दूद आहे तितलं मात्र पावना. दाट दुधाक थोडे साखर घाले म्हणून जाल्यार तांकां पित्ताची चेडू तेदन गोड जाता. तशी आम्ही हे दुधा उद्दा घेवचे ना. मध्वाचार्याल भाष्य आणि गीता तात्पर्य म्हळ्यार साखर घाल्लेलं तसलं दूध आम्ही घेऊ का गीता आम्ही घेऊ का तितलं मात्र नाही. त्यावर केन केलो चरडू त्यावर केन दायना. आमकां गीता मध्वाचार्याल भाष्य गीता तात्पर्य ते केलो जना त्या लागना. ताकाजी कसं नाही म्हणून म्हळ्यार ताजी थोडे बादामी केसरी पुरा घाल्ल्या रे आनीके रुची जाता चेडूवांक त्या घेताचे चेडू.
तशी आमकां खाली साखर घाल्यार जायना केल्या चेडवांक, बादामी केसरी पुरा घाल नाशिल जावका. तशी मध्वाचार्याल भाष्य गीता तात्पर्य म्हळेल साखर ताका घाल जाला दुधाक. बादामी केसरी म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार राघवेंद्र तीर्थ स्वाम्यान केलेलं तसं गीता विवृत्ती कसं नसा, त्या गीता विवृत्ती म्हणून म्हळेल कसं नाही केसरी आणि बादामी असतात त्या घाल आम्ही ग्रहण करकाक, त्या आमकां श्रेयसाक मार्ग. तशी केवल आम्ही हंतुल्यान आमकां गौड सारस्वत ब्राह्मण जावन माध्व अनुयायी जावन त्या परंपरेंत आयिल्ले हांकां आमकां ह्या सर्वांक उपासना दृष्टीरी ह्या मार्ग द्वैत सिद्धांत कसा नसा त्या अत्यंत अनुसरणीय अनुकरणीय. इतर व्याख्यान आम्ही अध्ययन करका तांतू कसने संशय ना, आम्ही अध्ययन करका जाल्यार आमगेला उपासना दृष्टीरी आम्ही आमगेला आचार्याल सिद्धांत त्या दुधाक बरी गीत मात्र अध्ययन करचे नाही. गीत एक त्या दुधाक साखर घालेल म्हणजे गीता भाष्य घेऊन गीता तात्पर्य घेऊन ताची वटूची गीता विवृत्ती एक अध्ययन केलं पुरा येईल. राघवेंद्र स्वामींनी इतर अनुग्रह केला म्हणारे सर्व संग्रह करून घेऊन त्यांनी आमका दिताची. असल गीतेचे महत्व वैशिष्ट्य असा, तसल गीतेचे तात्पर्य मध्वाचार्यान बरयलेलं तसल्या त्यांनी गीता तात्पर्यांत कसं सांगला आता जे केलं अंश आम्ही चिंतन करूया. पण गीता एक नमुने अर्थ जाता. मध्वाचार्याने तांकां द्वैत पर जावन भाष्य बरयलें, शंकराचार्यान अद्वैत पर जावन भाष्य बरयलें, रामानुजाचार्यांनी विशिष्टाद्वैत पर जावन भाष्य बरयलें, शुद्धाद्वैत आणि इतर पुरास आणि वरलेले खंयचेय असलेले हाजे भितरी येता. ह्या तीन हाजी छत्री मध्यची सावटान तू येता असो. हे गीतेचे महत्व कितले जनांक खंयचे रितीर दिसला म्हणून आम्ही त्या आलोचन करून प्रवेश करता. आमकां आश्चर्य दिसता. तुम्ही ऐकून अशें पुरो द फादर ऑफ अटॉमिक बॉम्ब इन्व्हेंट केलेले क्लास ओपनहाइमर म्हणून तागेलें नाव. तो ओपनहाइमर तो एक कडेन ताका तेदना ताण अटॉमिक बॉम्ब फस्ट इन्व्हेंट केलेले ताणे तो गीतेचे श्लोक कोट करता. तो संस्कृत शिकिल काही गीत अध्ययन करका म्हणून भगवद्गीतेचे सुरवे ट्रान्सलेशन वाजून ताचे महत्व कळून कडे संस्कृत शिकले काही गीता अध्ययन करका म्हणून अटॉमिक बॉम्ब इन्व्हेंट केलेलो. फस्ट अटॉमिक बॉम्ब त्या टेस्ट करता म्हणतना ताका ट्रिनिटी म्हणून नाव दवरलें तांणी. टेस्ट करका ते डिटोनेशन नाका खंयकी केले तांणी मेक्सिकोंत की खंयकी केले थंय करता म्हणटा त्या टेस्ट जाल्लेले तेदन ते कसन मशरूम पळोवन अशें पुरो तुमी अशी फूल सी वयर आसता ते ब्लास्ट जाल्लेले तेदन त्या मशरूम लायक कसन एक लाईट आयल्या त्या प्रकाश आयल्या त्या प्रकाश पळोवन हक्का गीतेचे श्लोक उडगास केले. गीतेचे श्लोक कोट करता. दिवि सूर्य सहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. गीतेचे श्लोक है विश्वरूप दर्शन कृष्णान अर्जुनाक दाखयत म्हणतना आकाशांत कशी दिसले कृष्ण म्हळ्यार आकाशांत 1000 सहस्र सूर्य एक पंथा उदय जाल्यार कितलो प्रकाश असता कितले किरण असता तितलो प्रकाश ताका दिसले काय थंय. तो कितले इन्स्पायर जाल्लेलो पळया. ताका ते पुरा ताण करचे कसन तागेले कार्य सतान तो ताका गीत दिसतस. कडेन मस्तकाल नंतर तो दुःख तप्त जावन पश्चातापदग्ध जावन हांव असले लोकक्षयकारी जावन आशिल्लो तसले अटॉमिक बॉम्ब हांव इन्व्हेंट करचे नाशिल्ले म्हणून तो पश्चाताप व्यक्त केलेलो आसता ताणें. आज जाल्यार आमकां ऑनलायन अवेलेबल आसता ताणें कोट केलेले. तो कालोस्मि लोकक्षयकृत प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः. तो सांगता काल तो उडगास तो कोट करता. कृष्ण सांगता हांव काल जावन हांगा आयला अर्जुना कालोस्मि लोकक्षय हांवच लोकक्षयकारी तू हांगा आसा ना म्हाका संबंध ना. मिगेल दृश्टीन हांणी सर्व नष्ट जावन गेल्या सर्व नष्ट जावन गेल्या. निमित्त मात्रम भवसव्यसाचीन तू केवल निमित्त मात्रम हे कोट करता. पळय कितले इन्स्पायर जावन अशें पुरो. तो एकलो समस्त सायंटिस्टांक ह्या भगवद्गीता म्हळ्यार ग्रंथ कसो आसा ताजे प्रभाव पडला. आयन्स्टीन अशें पुरो ताण मस्त पुरा म्हणला म्हणून त्या आमकां त्या सत्यासत्य ते विचार गोत ना जाल्यार हाण ओपनहायमरान सांगिल्लो तूं आस रेकॉर्ड्स आसा
आईन्स्टीन इतर सायंटिस्ट ते प्रभावित केला म्हणून म्हळेल आमकां कसं नाही संशय ना. आईन्स्टीनान कोट केला म्हणून म्हणताची वेन आय रीड द भगवद्गीता एव्हरीथिंग एल्स सीम्स सुपरफ्लुअस म्हणून म्हळ्यार विंगड खंयचे अनगत्य अनवॉन्टेड म्हणून म्हाका दिसता म्हणून त्या ताण केला की ना म्हणून गोतना जाल्यार सरमाल वयर हे प्रभावित प्रभाव घाल्ला म्हणून म्हळेल विशयांत कसं नाही आमकां संशय ना. अशी एकल्यांक रेव्होल्युशनरी लिडर्स आसाची तिलक अशा पुरो अनेक लोकांक हे गीत अनेक रितीर इन्स्पायर केला. एकल्यांक एक अर्थ ह्या गीतेंत दिसला. तसले गीतेचे तात्पर्य मध्वाचार्यान केले. तांणी सांगता म्हणटनाची तात्पर्यान तो गीते बट आमकां 700 श्लोक पुरो आमकां आयकुच्याक पुरसत वर केन्ना सांगच्या वरकेन बट टायम आसना. आयकुच्या वरकेन लोकांक पुरसत आसना. त्या तितले पुरो आयकून भोवशे आमकां पुरसत ना. म्हणल्या नंतर आमकां थोडे एक श्लोक भितर सांगा गीतेच सार कसं म्हणून सांगा तितलं पुरो. मध्वाचार्यांक गोतस आमकां कोणाक पुरसत ना म्हणून गोतस. ह्या इतलं पुणी वचून गीतेचे सार कसं नाही म्हणून कळो समजून घेवो लोक म्हणून तांणी एक वाक्यान समग्र गीता इन अ नटशेल दिल्या. कसं सांगले तांणी ह्या एक वाक्य आमगेले मनान दवरले पुरो समग्र गीतेचे सार है सार संग्रह. तांणी सांगताची स्वविहित वृत्त्या भक्त्या भगवदाराधनमेव परमो धर्मः तद्विरुद्ध सर्वोप्यधर्मः. गीता तात्पर्यांत कोट करतात. तांणी सांगताची आमगे 3 अंश सांगतो आमकां परमधर्म खंयचे अधर्म खंयचे. स्वविहित वृत्त्या भक्त्या भगवदाराधनमेव. स्वविहित वृत्ती 3 अंश भक्ती भगवदाराधन विंगविंगड नाही ह्या ओट्टू कोरखा. आमगेले स्वविहित वृत्तीनाची भक्तीनाच भगवत आराधन करचेच परमधर्म. ताका विरुद्ध जावन तुम्ही कसं नाही केलं अधर्म म्हणताची. इतलं सुलभ पडे स्वविहित वृत्ती. स्वविहित वृत्ती म्हणजे कसं नाही स्ववर्णाश्रमोचित दावन असेल तसं धर्म. ब्राह्मणांक सांगेल तसं धर्म कसं नसतं तांनी करचे. क्षत्रिय वैश्य शूद्रांक तांक कसं सांगला धर्म तांनी आचरण केल्यार पुरो भक्तीना त्याचे आचरण करून भगवदर्पण बुद्धीर त्यांनी त्या भगवत आराधन है म्हणून ताक समर्पण केल्या पुरके ह्याची परमधर्म. आणि कसं नाही ना पळया आम्ही ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र तांक सांगेल तसलं धर्म आज जी चेंज करू का. आमक सांगेल तसलं आश्रम धर्म वरकेनस संन्यासींक वानप्रस्थांक ब्रह्मचारींक आणि हंक वरके गृहस्थांक वरकेन सांगेल तसलं धर्म कसं नसता त्या त्यांनी परिपालन करू का. तांक त्या स्वविहित वृत्ती त्या वृत्तीनं भक्तीनं परमात्माला आराधन करचे तांक धर्म. आत्मवृत्ती म्हणून आम्ही करचे उद्योग म्हणून वरकेन घेऊयात कसं ना तोंदर. एक बँकांत एकलं मॅनेजर जावन आसा ताक परमधर्म कसं नाही ताण तागेल स्वविहित वृत्ती कसं नसता त्याची ताण भक्तीनं ह्याची भगवत पूजा म्हणून लेखून केले म्हणलं त्याची धर्म काही. प्रातः प्रभृती सायांतम सायारी प्रातरंततः यत्करोमि जगन्नाथ तदस्तु तव पूजनम. एक आवसोक 4 पळोवंक घेवचे धर्म. सकाळ देखून सांजेपर्यंत 4 लालन पालन करचें तू तिगेले समय वता त्याची कर्म तिणे त्याची कार्य तिणे ह्या भगवत पूजा म्हणून अनुसंधान कोरून केले म्हणून जाल्यार हा सकाळ दुखून सांजेपर्यंत सांजे दुखून सकाळीपर्यंत कसं कार्य करता ह्या भगवत पूजे दाव म्हणून अर्पण केल्या पूर काही ह्याची भगवत स्वविहित वृत्तीनं भक्तीनं भगवत आराधन करचे म्हळ्यार ह्याची त्या वृत्तीन हॉटेलाचे उद्योग करचे पूर करचे पुरो एक कंपनीत एक एम्प्लॉई जावन अशें पुरो कसं नाही अशें पुरो त्या वृत्तीच ताण भक्तीन आराधन त्याची भगवत आराधना म्हणून केल्यार परमात्माक अर्पण केल्या त्याची परमधर्म तद्विरुद्ध सर्वोप्यधर्म हा म्हणताची सर्व अधर्म. पण इतलं सुलभ आसा आमकां गीता मध्वाचार्यांनी सुलभेर शिकोवन दिला आमकां. इतलं केल्यार पूर तुम्ही गीतेचे सार ह्याची अशी म्हणून आमकां गीता सार कळ्ळें म्हणून आमी अध्ययन करना अशी राबचे ना. हे कसल्याक मध्वाचार्यान सांगिल्लें म्हळ्यार रूच येवो म्हणून हे सार म्हणून कळल्यार आनी मुखार आमी अध्ययन करचे प्रवृत्त दत्ताची म्हळ्यार दृश्टीन सांगिल्लें आमकां कळ्ळें गीता सार कळ्ळें पुरो म्हणून आमी सोडले म्हणून जाल्यार प्रयोजन ना. आमी त्या विशयान वंचित जाताची त्या दृष्टीन मध्वाचार्यान आमकां एक रूच हाडचे खातीर सांगिल्लें विशय वय त्या दृष्टीन. आनी एक अंश सांगले भक्त्या पळय हे दावका जालेले मुख्य भक्तीन करणी म्हणटलें खंयचें कर्म भगवत आराधन म्हणून केलें हांवें भक्ती ना म्हणटलें केल्लें व्यर्थ सर्व व्यर्थाची
भक्तीक इतलं महत्व दिला म्हणून म्हणलं रे भक्ती म्हळे कसं प्रेम तिथलेच आणि कसं ना आम्ही चरडू मोग करण्याचे स्नेह त्याची प्रीती आम्ही परमात्माला वैर दाखवलेलं भक्ती त्याला परमात्मा वैर प्रेम कशी कोर का म्हणून म्हणलं रे चरडू मालकीना कसन प्रेम असतात ताजी किना चढ सहस्र पट्ट अधिक प्रेमास का काही महात्म्य ज्ञानपूर्वस्तु सुदृढ सर्वतो अधिक स्नेहो भक्तिरिति प्रोक्त तया मुक्तिर्नचान्यथा परमात्मा अनंत कल्याण गुणपरिपूर्ण निर्दोषता तागेल वैर महत्व बुद्धी येऊ का काही महात्म्य बुद्धी येऊ का काही द रिअलायझेशन ऑफ द ग्रेटनेस ऑफ गॉड तो कितलं महान मिळेल आमचं ज्ञान असून आम्ही भक्ती कोर का तागेल वैर प्रीती कोर का हक्का व्याख्यान करत म्हणताना टीकाचार्य बरेताची न्याय सुद्धा आणतो निरवधिक अनंत अनवद्य कल्याण गुणत्व ज्ञानपूर्वक स्वात्मात्मीय समस्त वस्तुभ्य अनेक गुणाधिक अंतराय सहस्रेणाप्यप्रतिबद्ध प्रेम प्रवाह म्हणताची कसं म्हणून आमक अर्थ दायनी ह्या पुरा आम कसं सुलभ अस त्यांनी सांगेल वाक्य मात्र चिक्की क्लिष्ट अस अर्थ सुलभ अस कसं ना त्यांनी सांगताची परमात्मा अनंत कल्याण गुणपरिपूर्ण म्हणून ज्ञान अस का काही दाल्या तिथले मात्र नाही अंतराय सहस्रेणाप्यप्रतिबद्ध आमक कशी म्हणून म्हणा रे आज कसं की विघ्न आयला कष्ट आयला म्हणून प्रतिनित्य भक्ती करताच देवावैरी आज कसं की विघ्न कष्ट आयला म्हणून सोडल्या ना अंतराय सहस्रेणाप्यप्रतिबद्ध कितले सहस्र सहस्र विघ्न येव प्रीती उणी जाऊच्या ना काही परमात्मा वैरी स्नेह उणी जाऊच्या ना स्वात्मात्मीय समस्त वस्तुभ्य अनेक गुणाधिका आमका आमगेल आऊस बापसू वैर कितली प्रीती अस आमका आमगेल चरडुमा वैर कितली प्रीती अस ताजी किना सहस्रपट्ट अधिक प्रीती परमात्मा वैर अस का काही आणि त्या प्रीती एक विच्छेद येऊच्या ना विच्छिन्न जाऊच्या ना अविच्छिन्न निरंतर प्रेम प्रवाह ह्याची भक्ती म्हणताची कोणकी आमक चार सहाय केलेल्या तागेल भितर औदार्यस कारुण्यस सात्विक हो म्हणून चार गुण पळोवनूची आम्ही तागेल वैर स्नेह करताची प्रीती करताची म्हणल्यानंतर अनंत कल्याण गुणपरिपूर्ण जावन असेल तसल परमात्माक आम्ही कितली प्रीती कर का त्या सांगताची अस्सल भक्ती आम्ही वाढवून घेऊ का भक्तीना आम्ही परमात्माला आराधन कर का म्हणून घेऊ मध्वाचार्यान ते एक शब्द ऍड केलते भक्त्या भगवदाराधनमेव दासवरेण्य तलरीची अत्यंत सुंदर दावनो वर्णन करताची त्या दासवरेण्याला कसं नाही कृतींत आईला असं त्या सांगताची आम्ही आईच्या दिवसाच्या प्रवचनाच्या अंत्य करूया दासवरेण्य सांगताची सकल साधन केल्ल ಸಿದ್ಧಿಗೊಳಿಸುವುದು सकल साधन केल्ल ಸಿದ್ಧಿಗೊಳಿಸುವುದು ಭಕುತಿ ಸಾಧನವಲ್ಲದನ್ಯ ಸಾಧನ ಉಂಟೆ ಭಕುತಿಗಭಿಮಾನಿ भारतीय करुणादिन भकुतिगभिमानी भारतीय करुणादिन मुकुतिगे पथವೆಂದು मनविट्टु भजिसिरो मुकुतिगे पथविट्टु मनविट्टु भजिसिरो अखिलेश पुरंदर विठ्ठल तानुलिवा अखिलेश पुरंदर विठ्ठल तानुलिवा विठ्ठल तानुलिवा विठ्ठल तानुलिवा भक्ती की नाविंगडाने खंचे साधन ना म्हणून म्हणताची असल भक्ती आम्ही अलबडसून घेऊ का तशी आईच्या दिवसाक आम्ही यथाशक्ती गीतेचे प्रवेश केलेला असं तशी वरलेल्या गीताचे तात्पर्य कसं असं यथाशक्ती आम्ही केलं आचार्यान सांगितल्या कसं तत्व असं गीता तात्पर्य आणतो त्या आम्ही चिंतन करूया म्हणून सांगताची हंगाक समाप्ती करता श्रीकृष्णार्पणमस्तु ಇಂದಿನ ದಿನವೇ ಶುಭ ದಿನವೋ ಇಂದಿನ ವಾರ ಶುಭವಾರ ಇಂದಿನ ತಾರೆ ಶುಭ ತಾರೆ ಇಂದಿನ ಯೋಗ ಶುಭ ಯೋಗ ಇಂದಿನ ಕರಣ ಶುಭ ಕರಣ ಇಂದಿನ ಲಗ್ನ ಶುಭ ಲಗ್ನ ಇಂದು ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲರಾಯನ ಇಂದು ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲರಾಯನ ಮಾಡಿದ ದಿನವೇ ಶುಭ ದಿನವೋ
ಭಜಿಸಿದ ದಿನವೇ ಶುಭ ದಿನವು. ವೇದವ್ಯಾಸವಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. बोलो श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की. बोलो श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की जय. वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने
परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षने परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता पिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति
प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया
ವನಮಾಲಿ ರಾಧಾರಮಣ ಗಿರಿಧಾರಿ ಗೋವಿಂದ ವನಮಾಲಿ ರಾಧಾರಮಣ ಗಿರಿಧಾರಿ ಗೋವಿಂದ ನೀಲಮೇಘ ಸುಂದರ ನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ ನೀಲಮೇಘ ಸುಂದರ ನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಹರಿನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಹರಿನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಹರಿನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಹರಿನಾರಾಯಣ ಗೋವಿಂದ
ॐ
ವಿಶೇಷ ಇವತ್ತರ ಇನ್ನೊಂದು ದಿವಸ ಮುಖಾರ ಸರ್ वैपायनाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय